Hello student, welcome to my YouTube channel Saisamarth Maths Academy. Now in this video we are going to learn lesson 2.2 Helen, Keller and Anne Sullivan class 9th English. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये लेसन नंबर 2.2 हेलन, केलर अँड ॲनी सुलिव्हानचा स्टडी करणार आहोत. मित्रांनो, हा हेलन केलर यांनी लिहिलेला अतिशय छान अशा प्रकारचा पाठ आपल्याला पाहायचा आहे. पाठाला आपण सुरुवात करूया. हेलन केलर बिकेम इल ॲट द एज ऑफ द 2 अँड वॉज लेफ्ट ब्लाइंड अँड डीप. तर हेलन केलर 2 वर्षाची असताना आजारी पडली आणि त्या आजारातून बरी झाली. ती अंध आणि एक प्रकारची बधीर होऊन फॉर द नेक्स्ट 5 years शी ग्रीव अप इन अ वर्ल्ड ऑफ डार्कनेस अँड एम्प्टीनेस. पुढची 5 वर्ष अंधार आणि एक प्रकारे रिकामपणाच्या जगामध्ये ती वाढली. शी वॉज अफ्रेड, अलोन अँड विदाऊट एनी अँजर. भ्यायलेली, एकटी आणि निराधार ती झालेली होती. दिस इज द स्टोरी ऑफ हर मीटिंग द टीचर हू वुल्ड चेंज हर लाईफ. हेलन आणि तिचे आयुष्य बदलून टाकणारी तिची शिक्षिका यांच्या भेटीची ही एक चांगल्या प्रकारची कहाणी आपल्याला पाहायची आहे. द मोस्ट इम्पॉर्टंट डे आय रिमेंबर इन ऑल माय लाईफ इज द वन ऑन विच माय टीचर ॲनी मॅनिसफिल्ड सुलिव्हान केम टू मी. माझ्या संपूर्ण आयुष्यातला सर्वात महत्त्वाचा दिवस मला आठवतो, ज्या दिवशी माझी शिक्षिका अँड मॅन्सफिल्ड सुलिव्हान माझ्याकडे आली होती. तो दिवस. आय एम फिल्ड विथ वंडर when I consider the miserable contracts between the two lives which it connect. दोन्ही आयुष्यातली जी अमाफ तफावत पाहता ती कशी जुळवली गेली याचे मला खूप आश्चर्य वाटते. इट वॉज द 3rd of March 1887, 3 months before I was 7 years old. तो दिवस होता 3 मार्च 1887. मी 7 वर्षाची होण्यापूर्वी 3 महिने आधीचा. On the afternoon of that eventful day, I stood on the porch dumb and expectant. तो प्रसंग घडला त्या दिवशी मी पोर्चमध्ये निशब्दपणे आणि काहीशा अपेक्षेने त्या ठिकाणी उभी होते. I guess vaguely from my mother's sign and from the hurrying to and fro in the house that something unusual was about to happen. So I went to the door and waited on the स्टेप. आईच्या ज्या खणाखुणा आणि घाईघाईने घरात इकडे तिकडे फिरणे यावरून नेहमीपेक्षा काहीतरी वेगळं घडणार आहे असा अस्पष्ट अंदाज मी केलेला होता आणि म्हणून मी दारापाशी गेले आणि पायऱ्यांजवळ थांबले. द आफ्टरनून सन पेनेट्रेटेड द मास ऑफ हनीसकल दॅट कव्हर्ड द पोर्च अँड फेल ऑन माय अपटर्न फेस. दुपारचे ऊन हनीसकल वेलींच्या जाळ्यांमधून आत शिरलं होतं आणि माझ्या उजळलेल्या चेहऱ्यांवरती ते पडत होतं. माय फिंगर्स लिग्नर्ड ऑलमोस्ट अनकॉन्शियसली ऑन द फॅमिलियर लीव्स अँड ब्लूझम विच हॅड जस्ट कम फोर्थ टू ग्रीट द स्वीट साऊथर्न स्प्रिंग. दक्षिणेकडील गोड वसंताचे स्वागत करण्यासाठी नुकत्याच उमललेल्या पानावर आणि मोहरांवर माझी बोटे एक प्रकारे अजाणतेपणी रेंगाळत होती. आय डिड नॉट नो what the future held of marvel or surprise for me. माझ्या भविष्यामध्ये कोणते नवल किंवा आश्चर्य दडलेले आहे हे मला ठाऊक नव्हते. Angers and bitterness had preyed upon me continually for week and deep languor had succeeded this fascinate struggle. तर कितीतरी आठवडे मी राग, कटुता किंवा कडवटपणा यांची शिकार बनत होते आणि त्या तीव्र संघर्षाचा परिणाम म्हणून एक प्रकारचा थकवा आलेला होता. हॅव यू इव्हर बीन ॲट सी इन अ डेन्स फॉग व्हेन इट सीम ॲज इफ अ टॅनिजिबल व्हाईट डार्कनेस शट यू इन अँड द ग्रेट शिप टेन्स अँड ॲनेक्झियस ग्रुप हर वे टुवर्ड द शो विथ प्लुमेंट अँड साऊंडिंग लाईन्स अँड यू वेटेड विथ बीटिंग हर्ट फॉर समथिंग टू हॅपन. तुम्ही कधी समुद्रावर दाट धुक्यामध्ये गेला आहात का?
असं वाटतं जणू त्या स्पर्श करता येईल अशा वाटणाऱ्या शुभ्र सफेद अंधाराने तुम्हाला आत बंदिस्त करून ठेवलं आहे आणि एखादे मोठे जहाज तणावपूर्ण आणि अस्वस्थ ओळंब्याच्या एक प्रकारे सरळ रेषेमध्ये किनाऱ्यासाठी चाचपडत आहे आणि धडधडत्या हृदयाने काहीतरी घडण्याची तुम्ही वाट पाहत आहात. आय वॉज लाईक दॅट शिप बिफोर माय एज्युकेशन बिगॅन ओनली. I was without compass or sounding lines and had no way of knowing how near the harbor was. तर माझे शिक्षण सुरू होण्यापूर्वी मी त्या जहाजासारखे होते. फक्त माझ्याजवळ ओळंब्याने पाण्याची जी समपातळी किंवा खोली मोजता येण्यासारखी रेषा नव्हती आणि बंदर किती जवळ आहे हे समजण्याचा मार्गसुद्धा नव्हता. लाईट गिव्ह मी लाईट वॉज द वर्डलेस क्राय of me soul, and the light of love shone on me in that very hour. प्रकाश, मला प्रकाश द्या. तो माझ्या हृदयाचा निशब्द टाहो होता आणि त्याच वेळी तो प्रेमाचा प्रकाश मला गवसला असं ती म्हणते. आय फेल्ट अप्रोचिंग फूट स्टेप. माझ्या दिशेने येणारी पावले मला जाणवली. आय स्ट्रेच आउट माय हँड ॲज आय सपोज इट वॉज माय मदर. माझी आई आहे असं समजून मी माझा हात पुढे केला. समवन टूक इट अँड आय वॉज कॅच अप अँड हेल्ड क्लोज इन द आर्म्स ऑफ हर हू हॅड कम टू रिव्हेल ऑल थिंग्स टू मी अँड मोर दॅन ऑल थिंग्स एल्स टू लव मी. तर कोणीतरी तो हातात घेतला आणि मला सगळ्या गोष्टींचा साक्षात्कार घडवणार होती आणि त्या सर्वांपेक्षाही महत्त्वाचे म्हणजे जी माझ्यावर एक प्रकारे प्रेम करण्यासाठी आली होती तिने मला पकडले आणि बाहुपाशामध्ये एक प्रकारे घट्ट धरले. द मॉर्निंग आफ्टर माय टीचर केम सी लेड मी इन टू हर रूम अँड गेव मी अ डॉल. आल्यानंतरच्या दुसऱ्या सकाळी माझ्या शिक्षिकेने मला तिच्या खोलीमध्ये नेले आणि एक बाहुली दिली. द लिटल ब्लाइंड चिल्ड्रेन ॲट पार्कनीस इन्स्टिट्यूशन had sent it and Lura Bridgman had raised it, but I did not know this until afterward. पार्किंग इन्स्टिट्यूशनच्या छोट्या अंध मुलांनी ती पाठवली होती आणि लारा ब्रिजमनने तिला एक प्रकारे सजवले होते, पण मला हे खूप नंतर समजलं. When I play with it a little while, Miss Sullivan slowly spelled into my hand द वर्ड डॉल. जेव्हा मी तिच्याशी थोडा वेळ खेळत होते तेव्हा मिस सुलिवानने माझ्या हातावर एक सावकाश शब्द लिहिला, डॉल. आय वॉज ॲट वन्स इंटरेस्टेड इन दिस फिंगर प्ले अँड ट्राईड टू इमिडिएट इट. तर या बोटाच्या खेळात मला खूप गंमत वाटली आणि लगोलग मी त्याची नक्कल करण्याचा प्रयत्न करू लागले. वेन आय फायनली सक्सीड इन अ making the letter correctly, I was flushed with a childish pleasure and pride. शेवटी जेव्हा ती अक्षरे बरोबर बनवण्यात मी यशस्वी झाले तेव्हा बालसुलभ आनंदाने आणि एक प्रकारे अभिमानाने मी फुलून गेले. रनिंग डाऊनस्टेअर टू माय मदर आय हेल्ड अप माय हँड अँड मेड द लेटर फॉर डॉल. आईकडे खाली जाताना मी हात वर करून त्यावर डॉल ही अक्षरे काढत होते. आय डिड नॉट नो दॅट आय वॉज स्पेलिंग अ वर्ड ऑर इवन दॅट वर्ड एक्झिस्टेड. आय वॉज सिम्पली मेकिंग माय फिंगर्स गो इन अ मंकी लाईक इमिटेशन्स. मी एक शब्द लिहिले आहे हे मला कळत नव्हते किंवा शब्द काय असतात हेही मला माहीत नव्हतं. माझी बोटे एखाद्या माकडासारखी फक्त नक्कल करीत होती. In the day that followed, I learned to spell in this uncomprehending way a great many words, among them pin, hat, cup, and a few verbs like sit, stand and walk. त्यानंतरच्या दिवसात या नकळत्या मार्गानेच मी खूप शब्द लिहू लागले. यात पिन, हेट, कप असे तर बसणे, उभे राहणे, उठणे किंवा चालणे अशी क्रियापदेही त्या ठिकाणी होती. But my teacher had been with me several weeks before I understood that everything has a
नेम. पण प्रत्येक गोष्टीला नाव असते हे कळण्याआधी कितीतरी आठवडे माझी शिक्षिका माझ्याबरोबर होती. वन डे while I was playing with my new doll, Miss Sullivan put my big rag doll into my lap, also spelled doll and tried to make and understand that doll applied to both. एक दिवस मी माझ्या नव्या बाहुलीबरोबर खेळत होते तेव्हा मिस सुलिवानने माझी मोठी चिंध्याची जी बाहुली आहे पण माझ्या मांडीवर ठेवली आणि लिहिले डॉल. दोन्हींकरता डॉल हा शब्द असतो हे मला समजवण्याचा ती प्रयत्न करीत होती. अर्लियर इन द डे वी हॅड अ तुसल ओव्हर द वर्ड मग अँड वॉटर. त्या दिवशी आधी मग आणि वॉटर या शब्दावरून आमच्यामध्ये एक प्रकारे धडपड चालू होती. मिस सुलिवान हॅड ट्राईड टू इम्प्रेस इट अपॉन मी दॅट मग इज मग अँड दॅट वॉटर इज वॉटर, बट आय पेरिस्टेड इन कन्फाउंडिंग द टू. मिस सुलिवान ज्या आहेत त्या मग म्हणजे मग आणि वॉटर म्हणजे वॉटर हे मला समजावण्याचा प्रयत्न करीत होती, एक प्रकारे माझ्या मनावर ठसवण्याचा प्रयत्न करत होती, पण मी त्या दोन्हीत सारखा गोंधळ करत होती. इन डिस्पेअर शी हॅड ड्रॉप द सब्जेक्ट फॉर द टाईम ओनली टू रिन्यू इट ॲट द फर्स्ट ऑपॉर्च्युनिटी. हताश होऊन तिने तो विषय थोड्या वेळासाठी सोडून दिला, फक्त पुन्हा तो नव्याने सुरू करण्याची पहिली संधी मिळेपर्यंत. आय बिकेम इम्पेशंट ॲट हर रिपीटेड अटेम्प्ट अँड सीझिंग द न्यू डॉल आय डॅशेस इट अपॉन द फ्लोअर. तिने पुन्हा पुन्हा केलेल्या प्रयत्नामुळे मी अस्वस्थ झाले आणि ती नवी बाहुली पकडून मी जमिनीवर आपटली. आय वॉज नीली डिलायटेड व्हेन आय फेल्ट द फ्रॅगमेंट ऑफ द ब्रोकन डॉल ॲट माय फीट. मोडलेल्या तुटलेल्या बाहुलीचे तुकडे माझ्या पायापाशी पडले तेव्हा मला मोठी मजा वाटली. नायदर सॉरो नॉर रिग्रेट फॉलोड माय फॅसिनेट आउटब्रस्ट. माझ्या त्या उद्रेकानंतर दुःख किंवा पश्चाताप अशा कोणत्याच भावना मला एक प्रकारे शिवल्या नाहीत. आय हॅड नॉट लव द डॉल. मला बाहुली आवडलेली नव्हती. इन द स्टील डार्क वर्ल्ड इन विच आय लिव्ह देअर वॉज नो स्ट्रॉंग सेंटिमेंट ऑर टेंडरनेस. निश्चल अंधाऱ्या जगात मी राहत असलेल्या जगात भावाकुलता व हळवेपणा नव्हताच. आय फेल्ट माय टीचर स्वीप द फ्रेगमेंट्स टू वन साइड ऑफ द हर्थ अँड आय हॅड सेन्स ऑफ सॅटिस्फॅक्शन दॅट द कॉजेस ऑफ माय डिस्कम्फोर्ट वॉज रिमूव्ह. माझ्या शिक्षिकेने बाहुलीचे तुकडे शेकोटीच्या एका बाजूला गोळा केलेले मला जाणवले आणि माझ्या अस्वस्थतेचे कारण दूर झाल्याचे समाधान मला मिळाले. सी ब्रॉट मी माय हॅट अँड न्यू आय वॉज गोईंग आउट इन टू द वॉर्म सनशाईन. तिने मला माझी हॅट आणून दिली आणि माझ्या ध्यानात आले मी बाहेर उबदार सूर्यप्रकाशामध्ये चाललेले आहे. धिस टॉट इफ अ वर्डलेस सेन्सेशन मे बी द कॉल्ड अ थॉट मेड मी हॉप अँड स्कीप विथ अ प्लेजर. हा विचार म्हणजे निशब्द जाणीवेला जर विचार म्हणायचे तर आनंदाने उड्या मारण्यासारखा वाटला. वी वॉक डाऊन द पाथ ऑफ द वेल हाऊस अट्रॅक्टेड बाय द फ्रेग्रन्स ऑफ द हनीसकल विथ विच इट वॉज अ कव्हर्ड. हनीसकल वेलींनी आच्छादलेल्या विहिरी घराकडून येणाऱ्या सुगंधामुळे आम्ही तिकडे गेलो. समवन वॉज ड्रॉइंग द वॉटर अँड माय टीचर प्लेस माय हँड अंडर द स्पाउट. कोणीतरी विहिरीतून पाणी काढत होते आणि माझ्या शिक्षिकेने माझा हात पंपखाली धरला. ॲज द कूल स्ट्रीम गश ओव्हर वन हँड सी स्पेल्ड इन टू द अदर द वर्ड वॉटर फर्स्ट स्लोली देन रॅपिडली. तो थंड पाणी जेव्हा एका हातावरून वाहू लागलं तेव्हा दुसऱ्या हातावर तिने वॉटर हा शब्द लिहिला. प्रथम सावकाश नंतर भराभर म्हणजे वेगाने. आय स्टूड स्टील माय होल अटेन्शन फिक्स अपॉन द मोशन ऑफ हर फिंगर. मी स्तब्ध राहिले, माझे सगळे लक्ष तिच्या बोटांच्या हालचालीवर केंद्रित झालेले होते. सडनली आय फेल्ट अ मिस्टी कॉन्शियसनेस ॲज अ समथिंग फॉरगॉटन, अ थ्रिल ऑफ रिटर्निंग थॉट and somehow my mystery a language was revealed to me.
अचानक काहीतरी अस्पष्टशी जाणीव मला झाली, काहीतरी विचार स्फुरल्यासारखं वाटलं आणि अशा रीतीने भाषेचं गूढ मला उकललं. आय न्यू देन दॅट वॉटर मींट द वंडरफुल कूल समथिंग दॅट वॉज फ्लोईंग ओव्हर माय हँड. मला उमगलं की माझ्या हातावरून वाहणारं ते सुखद थंड काहीतरी म्हणजेच वॉटर. दॅट लिव्हिंग वर्ड अवेकन माय सोल, गेव इट लाईट, होप, जॉय, सेट इट फ्री. देअर वेअर barriers still, it is a true, but barriers that cooled in time by swept away. त्या जिवंत किंवा सजीव शब्दाने माझ्या अंतःकरणाला जागृत केलं, प्रकाश, आशा, आनंद दिला, त्याला मुक्त केलं. अजूनही अडथळे होते हे खरं, पण वेळोवेळी दूर करता येण्यासारखेच होते. आय लेफ्ट द वेल हाऊस इगर टू लर्न. शिकण्याच्या ओढीने विहीरघरातून मी निघाले. Everything had a name and each name gave the birth to a new thought. प्रत्येक गोष्टीला नाव होते आणि प्रत्येक नाव एक नवा विचार देत होते. As we returned to the house, every object that I touched seemed to quiver with life. आम्ही घराकडे परतलो तेव्हा मी स्पर्श करीत होते ती प्रत्येक गोष्ट सजीव, एक प्रकारे जिवंत होऊन थरथरतय असं मला वाटत होतं. दॅट वॉज बिकॉज आय सॉ द एव्हरीथिंग विथ स्ट्रेंज न्यू साईट दॅट हॅड कम टू मी. त्याचे कारण मला मिळालेल्या आश्चर्यकारक नव्या दृष्टीने मी प्रत्येक गोष्ट पाहत होते. ऑन एंटरिंग द डोअर आय रिमेंबर्ड द डॉल आय हॅड ब्रोकन. दारावरून आत आल्यावर मला मी मोडलेल्या बाहुलीची आठवण झाली. आय फेल्ट माय वे टू द हर्थ and pick up the piece and I tried vanish to put them together. शेकोटीपाशी चाचपडत जाऊन मी ते तुकडे उचलले आणि निरर्थकपणे त्यांना एकत्र जोडण्याचा प्रयत्न केला. Then my eyes filled with tears for I realized what I had done and for the first time I felt repentance and sorrow. माझे डोळे भरून आले कारण मी काय केलं ते मला उमजलं आणि प्रथमच पश्चाताप आणि दुःख मी अनुभवलं. आय लर्न अ ग्रेट मेनी न्यू वर्ड दॅट डे. त्या दिवशी मी खूप नवे शब्द शिकले. आय डू नॉट रिमेंबर व्हॉट दे ऑल वेअर बट आय डू नो दॅट मदर, फादर, सिस्टर, टीचर वेअर अमॉंग देम द वर्ड दॅट वेअर टू मेक द वर्ड ब्लूझम फॉर मी लाईक ॲरॉन रॉड विथ फ्लावर्स. ते सगळे कोणते ते मला आठवत नाहीत, पण आई, वडील, बहीण, शिक्षक हे त्यात होते हे नक्की, कारण ते शब्द माझ्यासाठी ऑरॉनच्या फुलांच्या छडीसारखे माझे जग सुंदर करणारे, फुलवणारे होते. इट वुड हॅव बीन डिफिकल्ट टू फाइंड अ हॅपियर चाइल्ड दॅन आय वॉज ॲज आय ले इन माय क्रीब ॲट द क्लोज ऑफ दॅट eventful day and live over the joy it had brought me and for the first time long for a new day to come. त्या महत्त्वपूर्ण घटनांनी भरलेल्या दिवसाच्या अखेरीला मी माझ्या पलंगावर झोपले तेव्हा माझ्याहून अधिक आनंदी मुलं सापडणं कठीण होते. जणू त्या दिवसाने दिलेल्या आनंदावरच मी एक प्रकारचे पहुडले होते आणि प्रथमच नव्या दिवसाच्या आगमनाची मी प्रतीक्षा केली. अशा प्रकारे मित्रांनो, या पाठामध्ये हेलन केलर या लहान मुलीला तिची जी शिक्षिका आहे ॲन सुलिव्हान हिने कशा प्रकारे शिकवलं, दैनंदिन जीवनामध्ये अनेक प्रकारच्या गोष्टींच्या द्वारे तिला शिक्षणामध्ये आनंद मिळावा अशा प्रकारची उदाहरणं देत तिला कशा प्रकारे शिकवलं हे आपण पाहिलेलं आहे. हेलन वेंट टू बिकम अ ग्रॅज्युएट कम लॉन फ्रॉम रॅडिक्लिफ. हेलन नंतर रॅडिक्लिफमधून ग्रॅज्युएट कम लॉन म्हणजेच पदवीधर त्या ठिकाणी झालेली आहे. सी देन devote the rest of her life to teaching and giving hope to the blind and deaf as her teacher had done. तिच्या शिक्षिकेप्रमाणे तिनेही आपले जीवन मूकबधिरांना शिकवण्यासाठी, त्यांना आशा देण्यासाठी वाहून घेतले. सी अँड ॲनी रिमाइंड फ्रेंड अंटिल ॲन्स डेथ. अशा प्रकारे ती आणि ॲनच्या मृत्यूपर्यंत सदैव मैत्रिणी होऊन राहिल्या. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू मित्रांनो.